मैच देखील खेळणार आहोत। तो शेवटची मैच आहे पहिल्या फेरीतील लास्ट प्रमाणे, कारण का दावडी आणि सागाव अशा नंतर ती मैच असेल, याचे देखील आपण मत नोंद घ्यावी। दोन्ही कॅप्टनला विनंती की आपण रिपोर्टिंग करायची आहे दावडी आणि सागाव। दावडी टीमचे कॅप्टन रिपोर्टिंग करायचे आहे आणि सागाव टीमचे कॅप्टन रिपोर्टिंग करायचे आहे, प्लीज सहकार्य करावा। दिवेचा पहिला चेंडू ओव्हर द विकेट ना सज्ज आहेत कुमार पाटील। पहिलाच बॉल या दरम्यान ऑफस्टिक वरती चेंडू होता, बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न केला कुमार पाटील ना। एक धाव दरम्यान इतना मितीय चांगला खेळ हा हंगाम जर बघितला तर गावदे क्रिकेट संघ उंबारले टीमच्या माध्यमातून चांगला हंगाम आहे, चांगला खेळ आपण त्यांच्या माध्यमातून खूप सारा टुर्नामेंट मध्ये आजवर बघितला। ओव्हर द विकेट ना ओव्हर पिच बॉल फटका या दरम्यान फसला खेळाडू, वेगाने येतात विकेट पतन, एक धावता झेल आपल्याला मात्र पाहायला भेटला मैदानाच्या आतमध्ये। ओव्हर पिच बॉल जसा आला ऑन साईडला खेळ होतो क्रॉस झाल्यांच्या माध्यमातून, खूप चांगला झेल तिथे पकडला खेळाडू होते मयूर चौधरीच्या माध्यमातून, विकेट पतन खेळाडू बाद। तशू विरोधात संघ आता मात्र इथं उतरला आहे, गावदेवी क्रिकेट संघ उंबारली, सचिन भोईर सोमनाथ कुमार प्रेमनाथ मेघनाथ राजकुमार देवेंद्रचा हा संघ, शिवन चौधरी सचिन उमेश आज सचिन टीम मध्ये नाहीयेत। ओव्हर द विकेट ने इनफील्डच्या वरून चेंडू उडवण्याचा प्रयत्न, फटका तर चांगला खेळला आहे चेंडू डीप मध्ये जातो, खेळाडू देखील चेंडूवरती वेगाने जात आहेत, चेंडू अडवण्याचा खूप चांगला प्रयत्न, तेवढ्या चांगला बॅकअप देखील आणि दरम्यान बघता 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 आपण तीन धावा देखील इथनं कम्प्लीट केल्या जातात। रामदास इलेव्हन उत्तर शिव विरोधात संघ आता मात्र उतरला आहे, गावदेव क्रिकेट संघ उंबारली, दोन टीम मध्ये नक्कीच आपल्याला मॅच पाहायला मिळतीय। लास्ट प्रमाणे बघतो आपण शेवटची मॅच आहे आणि पहिली मॅच जी होती दावडी विरुद्ध सागाव ही देखील मॅच आम्ही मात्र खेळणार आहोत, दोन्ही टीमने रिपोर्टिंग करायची आहे प्लीज। ओव्हर द विकेट या वेळेस आपली स्ट्रॉंग आहे दिशा देण्याचा प्रयत्न होता मात्र इथं चेंडूने बॅटचा संपर्क आला नाही, मात्र पॅडचा संपर्क आला, एलबीडब्ल्यूच्या माध्यमातून परतावा लागेल भावेश पाटीलला, विकेटचे बदन लागणारा दुसरा झटका, टीम उंबारीला बॅट्समन आउट। रामदास इलेव्हन उत्तर शिव संघ पहिल्यांदाच मात्र हा संघ खेळतो, जीवन चौधरीचा उत्तर शिव संघ यास नक्कीच काडूच्या नावाने मात्र हा रामदास इलेव्हन उत्तर शिव संघ जाणला जातो, एक चांगला खेळाडू आहे अष्टपैलू खेळाडू आहे, मात्र सीझनला सुरुवात झाली आहे जसा मात्र खेळ हवा आहे तसा खेळ आज परिणाम आजवर आपण बघितला आहे तसा खेळ मात्र अजून झाला नाहीये जीवन चौधरीच्या माध्यमातून ना, मात्र प्रयत्न नक्कीच असेल जीवन चौधरीचा या हंगामामध्ये चांगल्या प्रकारचा खेळ करण्याचा। नवीन खेळाडू जातोय आता मात्र मिडल ऑर्डर मध्ये, एक अष्टपैलू खेळाडू टीम उंबारलीचा राजकुमार पाटील, ओव्हर द विकेट ना चांगली गोलंदाजी आपल्याला मात्र पाहायला मिळतीय गोलंदाज देवीच्या माध्यमातून, चांगला चेंडू खूप चांगली गोलंदाजी, चेंडू आतमध्ये येतोय खूप चांगल्या प्रकारचा खेळ झाला, लेग ब्रेकच्या माध्यमातून, लेग ब्रेक असेल ऑफ ब्रेक असेल ग्रामीणचे खेळाडू देखील मात्र हे चेंडू खूप मोठ्या प्रमाणात आता आपल्याला नक्कीच फेकताना पाहायला मिळतोय आणि खूप चांगला खेळ या मॅच मध्ये पाहायला मिळेल आपल्याला। चुंज पेस गतीमध्ये मिश्रण फटका या दरम्यान फसला आहे विकेट, अजून मात्र इथन या दरम्यान एक कॅरी केला जातोय, सातत्याने विकेट टेकेन गोलंदाजी, पहिल्याच ओव्हर मध्ये पूर्णपणे बॅकफुटला आहे मैदानाच्या मध्ये गावडे क्रिकेट संघ उंबारली, इथन राजकुमारला परतावा लागेल फलंदाज बाद। रथ चाले रामाचा नामाधी काही वैसली गवरी ही नावरी। जीवन चौधरी वेळ कमी घ्यायचा आहे,
अशा दिवसामध्ये ऑलरेडी स्पर्धा मात्र उशिरा सुरू झाली आहे, वेळ आपण थोडासा मात्र कमी खर्च करावा, सहकार्य असू द्या. आज टीम मध्ये खूप सारे खेळाडू, मनोज पवार देखील कदाचित टीम मध्ये इन मध्ये नाहीये, 11 मध्ये नक्कीच तो देखील नाही आहे, सचिन देखील एक चांगला खेळाडू ते देखील टीम मध्ये नाहीये, म्हणजे असे दोन तीन जे खेळाडू आहेत चांगले चांगले खेळाडू आहेत ते मात्र आज टीम मध्ये नाहीये. जे सिनियर खेळाडू आहेत आज नवोदित खेळाडूंना मात्र संधी दिली गेली आहे, मात्र बघूया नवोदित खेळाडू कशा प्रकारचा खेळ करतील या मॅचच्या माध्यमातून. एका षटकाचा खेळ संपला, एका षटकाच्या अखेरी संघाची एकूण धावसंख्या फक्त आणि फक्त 4 धावा स्कोर कार्ड वरती. गावदेवी क्रिकेट संघ उंबारली, संघ थोडासा दडपणाखाली आपल्याला पाहायला मिळतोय. 3 खेळाडू आतापर्यंत बाद झाले आहेत, 3 महत्वाचे ट्रम्प कार्ड बाद झाले आहेत, आता मात्र या मॅचमध्ये वापसी करावी लागेल. अजूनही 4 षटकांचा खेळ शिल्लक आहे. आपण या स्पर्धेच्या माध्यमातून जर बघितलं गेलं तर प्रत्येकी मॅचमध्ये धावा झाल्या आहेत 60+. पहिल्या मॅचमध्ये 61, सेकंड मॅचमध्ये 66 धावा आपल्याला पाहायला भेटल्या. मात्र या मॅचमध्ये बघूया किती धावा बनवल्या जातील. गावदेवी क्रिकेट संघ उंबारली या टीमच्या माध्यमातून. प्रशांत ओबद विकेट, सेकंड ओव्हर सकल्पाबंदीचा फुल टॉस, त्याला प्रत्युत्तर चुकीला, अजिबात माफी नाहीये. बिग हिट कुमारच्या बॅटमधून ब्लास्ट, आर आर षटकार. खूप चांगला शॉट आपल्याला मात्र पाहायला भेटला, फुल टॉस चेंडू जसा आला तशावरती आक्रमण आपल्याला मात्र पाहायला भेटला. कुमारच्या माध्यमातून प्रतिहल्ला, पहिल्या ओव्हर मध्ये थोडासा खराब खेळ झाला आहे टीम गावदेवी उंबारलीचा. ओव्हर द विकेट, वन सेकंड, स्क्रीन समोर लागोपाठचा आक्रमण आपल्याला पाहायला भेटतोय. कुमारने आता मात्र आक्रमणाला सुरुवात केली आहे. बिगिट लागोपाठचा येणारा दुसरा दर्जेदार षटकार. आमचे सन्माननीय योगेश सुरेश पाटील आमचे मान्यवर आहे, त्यांच्या माध्यमातून पारितोषिक देखील असेल. लागोपाठचे 3 षटकारांसाठी हजर व्हायचा पारितोषिक असणार आहे. कारण का सकाळीच जेव्हा योगेश दादा आमच्या सोबत जॉईन झाले त्यांनी मात्र अगोदरच नक्कीच घोषित केलं का हा पारितोषिक प्रत्येकी ग्रामीण आमच्या नक्कीच खेळाडूंसाठी दिलं जाईल. आणि आता मात्र बघूया पारितोषिक इथनं पटकावलं जाईल का. पहिल्या मॅच मध्ये निलेश कापसेने हा कारनामा केला, 3 बॉल 3 षटकार मारले. सेकंड मॅच मध्ये आपण बघितलं आदर्श क्रिकेट संघ पडले टीमच्या माध्यमातून स्वप्निल म्हात्रेने 3 बॉल 3 चौकार देखील मारले, त्याला देखील पारितोषिक दिलं. मात्र इथनं 3 बॉल 3 षटकार मारले जातील का कुमार पाटीलच्या माध्यमातून हे देखील बघणं गरजेचं आहे. ओव्हर द विकेट ना लाईन मात्र चुकीच्या आहे, अंपायरचा इशारा आमच्यापर्यंत नक्कीच. इथं सन्ना व्हाईट बॉल, 1 अवांतर धाव आणि एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या 1 जाते पुढे. स्कोर मोजा 17, लॉस ऑफ 3 विकेट्स, गावदेवी उंबारली 17 रन, 17 धावा स्कोर कार्ड वरती. ओव्हर द विकेट न प्रशांत वरती आक्रमण, यावेळेस लोवर फुलटा चेंडू पाहायला भेटला सुखा मैदानाच्या आतमध्ये. जीवन चौधरीच्या माध्यमातून ही आपल्याला मात्र चूक पाहायला भेटली. या दरम्यान 1 धाव मिळतीय कुमारला आणि एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या 1 जाते पुढे. 19 धावा स्कोर कार्ड वरती. देवा देखील एक चांगला खेळाडू आहे देवेंद्र, मात्र बघूया कशा प्रकारची बॅटिंग करेल आपल्या टीम साठी या मॅच मध्ये. ओव्हर द विकेट ने आउटसाइड एज लागते, मात्र जेल तर ड्रॉप झाला आहे. शॉट फाईन लेगच्या दिशेने थोडस खराब क्षेत्ररक्षण, 1 धाव इथं मात्र अजून मिळतीय आणि एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या 1 जाते पुढे. 19 धावा पहिल्या ओव्हर मध्ये चांगल्या प्रकारचा खेळ आपल्याला पाहायला भेटला. देवेशच्या माध्यमातून फक्त 4 रन 4 धावा खर्च केल्या, मात्र त्याच्यानंतर प्रशांतवरती आक्रमण देखील पाहायला भेटला. ओव्हर पिच बॉल फटका देखील दर्जेदार आहे, खूप चांगल्या प्रकारची आपल्याला मात्र बॅटिंग पाहायला भेटतीये. या ओव्हर मधील 3रा षटकार, या इनिंगचा देखील 3रा षटकार येत असताना बॅटिंग करत असताना बॅट्समन कुमार पाटीलच्या बॅटमधून गुड शॉट. थँक्यू. जिम्मेदारीने जबाबदारीने खेळ करत असताना अजूनही षटका दिलेला
एका चेंडूचा मात्र काही शिल्लक आहे. उपदे विघटना कुमार आहे समोर खेळत आहेत. फटका तर चांगला आहे. खेळाडू देखील वेगाने येथील चेंडूची उचलून फेक करतात. दरम्यान एक धाव मात्र मिळते. मतलब पहिल्या ओव्हरमध्ये खूप चांगला प्रकारचा आपल्याला खेळ पाहायला भेटला. रामदास इलेव्हन क्रिकेट संघ उत्तर शिव या टीमच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी झाली. कारण चांगला खेळ दाखवला देवेशने. मात्र त्याच्या नंतरचं आक्रमण देखील तेवढा चांगला आपल्याला पाहायला भेटला. कारण का कुमार पाटील एक इनफॉर्म बॅट्समॅन आहे, एक चांगला खेळाडू आहे, चांगली बॅटिंग त्याच्या माध्यमातून आपण खूप वेळा बघितली आहे आणि चांगला खेळ देखील त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला भेटला. कारण का चांगली बॅटिंग आतापर्यंत करतो आपल्या टीमसाठी. 3 षटकार त्याच्या बॅट मधून आलेत आणि या ओव्हर मध्ये एकूण धावा खर्च केला 22 आणि एकूण संघाची आपल्याला धावसंख्या पाहायला भेटते. या दरम्यान 26 अब तक 26 26 धावा स्कोर कार्ड वरती 13 सरासरीने. आता मात्र ही धावसंख्या आपल्याला सर्कल पाबंदी मध्ये पाहायला भेटली. शिवन चौधरी येत आहेत नवीन षटक घेऊन. सर्कल पाबंदी आता मात्र कम्प्लीट झाली आहे. रामदास इलेव्हन उत्तर शिव संघ पहिल्यांदाच आर आर या ट्रॉफीमध्ये खेळतो. एक चांगली संकल्पना आहे जो नक्कीच आमच्यापर्यंत अधिक जमा नक्कीच होणार आहे. जे काही देणगीच्या स्वरूपात आम्हाला मत आमचे मान्यवर दानशूर दादे नक्कीच आम्हाला मदत करतील, ती नक्कीच आम्ही मदत सामाजिक कार्यासाठी समाज करण्यासाठी नक्कीच त्या आर्थिकचा उपयोग आम्ही मात्र करणार आहोत. एक चांगली संकल्पना. बाकवूडला जाऊन कट करण्याचा प्रयत्न. फटका फसलाय. जेल देखील ड्रॉप. चुका मैदानाच्या मध्ये आपल्याला मात्र पाहायला भेट आहेत आणि चुकीला माफी नाही असं नक्की असं म्हटलं जातं क्रिकेटमध्ये. आणि इथनं चुका आणि चुका एक सोपा जेल. मात्र इथनं ड्रॉप झाल्याच्या नंतर मात्र बघूया इथनं कशा प्रकारची बॅटिंग केली जाईल कुमारच्या माध्यमातून. कुमारने आतापर्यंत 3 षटकार आपल्या बॅट मधून दाखवले आहेत. चांगली बॅटिंग देखील आपल्या टीमसाठी करतो. जीवन चौधरी इथनं कमबॅक करण्याचा प्रयत्न करतो. मात्र क्षेत्ररक्षण त्याला मात्र साथ देत नाहीयेत. चांगलं क्षेत्ररक्षण करावं लागेल. राऊंड विकेट ने काहीतरी वेगळा करण्याचा प्रयत्न होता. चेंडू मात्र डीप मध्ये येईल. मिड विकेट मधून खेळाडू जात आहेत. उचलून फेक करतील. तोपर्यंत या दोन धावा. चांगला क्रिकेट चांगला खेळ आपल्याला पाहायला भेटतोय. षटकार चौकार नव्हेच तर सिंगल डबल देखील धाव येणं गरजेचं आहे. आणि या दोन धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या 2 ने जाते पुढे. 30 धावा स्कोर कार्ड वरती येत आहेत. षटक क्रमांक इथं दरम्यान प्रगतीपथावरती आहे. 3 जीवन चौधरी राऊंड विकेट ना स्ट्रायकिंगला कुमार पाटील आणि देवेंद्र पाटील असे मात्र दोघंही बंधू आहेत. तर बघूया कशा प्रकारची बॅटिंग आपल्या टीमसाठी करतायत. कारण का चांगली बॅटिंग आतापर्यंत केली आहे या मॅच मध्ये. पुढचा बॉल जीवन चौधरीचा. दिशा देण्याचा प्रयत्न. खूप चांगला फटका आहे. चेंडू वेगाने जाईल लांगलच्या दिशेने. कुमारचा जेल सोडल्याच्या नंतरचा तुम्हाला प्रति आक्रमण प्रति हल्ला पाहायला भेटतोय. एक दिमागदार चौकार. नक्कीच एकवीरा आई या एकवीरा आईचा नक्कीच एक चांगलं संगीत देखील आपण ऐकला. GTCच्या माध्यमातून स्पर्धा मात्र कव्हर केली जाते देशभरात. नक्कीच तुम्हाला मात्र स्पर्धा पाहायला मिळेल. आमचे ऑफिशियल डीजे मास्टर चांगले चांगले संगीत तुमच्यापर्यंत हणताय. फटका बघा स्टँड डन डील ओव्हर. आपला तोंड टायमिंग आपल्याला मात्र पाहायला भेटतोय. चेंडू जसा आला तसा मात्र मैदानाच्या बाहेर पाठवला आहे. जेल सोडल्याच्या नंतरचा हा प्रति हल्ला प्रति आक्रमण आपल्याला पाहायला भेटतोय. बिग इट आर आर षटकार. काय शॉट खेळत असताना क्रिकेटचा दर्जा वाढवत असताना क्रिकेटचा क्लास दाखवत असताना मैदानाच्या शॉट मध्ये कुमार पाटील काय बॅटिंग केली जाते. एका हाती नक्कीच हा किल्ला लढवला जातो ज्याला म्हटलं जातं. जिम्मेदारी घेतली आहे जबाबदारी घेतली आहे आणि इथनं मात्र जिम्मेदारी आपण बघितलं तर आताच्या काळाचा जर विचार केला तर जिम्मेदारी प्रत्येक जण ढकलत असतो. आता मात्र जिम्मेदारी स्वीकारलीय. कुमार पाटीलने बाकवूडला जाऊन स्वारकाट. आता फटका फसलाय. खेळाडू जेलच्या खाली. बाद होण्याच्या अगोदर कुमारने आपलं काम चोखपणे बजावलं आहे. धावा येणं गरजेचं होतं. धावसंख्या नक्कीच आपण बघितलं मंदावली होती. धावसंख्या कमी आपल्याला पाहायला भेटली होती. मात्र नक्कीच धावांना वेग लावला मैदानाच्या मध्ये कुमार पाटीलने. कुमार परततोय. विकेटचे बदन. बॅट्समन आउट.
अंकांचा गजर खेळाडू कक्षामध्ये होतोय. गणकीचा गजर झालाच पाहिजे कारण 38 धावांची जी इनिंग होती ती खूप महत्वाची होती टीम उंबार्लीसाठी. राऊंड ऑफ गेट स्विचिट करण्याचा प्रयत्न मात्र इतना फटका तर मी इतना म्हणेल चांगला खेळ मात्र खेळाडू तिथे होते. अशा दरम्यान 3 ओव्हरचा 3 षटकांचा मात्र खेळ संपला. 3 षटकांच्या अखेरीस संघाची एकूण धावसंख्या आपल्याला पाहायला भेटते 40 धावा स्कोर कार्ड वरती. पहिल्या ओव्हर मध्ये फक्त 4 धावा, सेकंड ओव्हर मध्ये प्रशांतच्या 22 धावा. या देखील ओव्हर मध्ये चांगल्या प्रकारचा खेळ पाहायला भेटला. एकूण 14 धावा खर्च केला गोलंदाज जीवन चौधरीने. 3 ओव्हरचा मात्र खेळ संपलाय आणि 3 ओव्हरच्या अखेरीस संघाची एकूण धावसंख्या आपल्याला पाहायला भेटते. एकूण 4 गडी बाद 40 अशी धावसंख्या आपल्याला मात्र पाहायला भेटते पहिल्या इनिंग मध्ये. डावडी टीमचे कॅप्टन आणि सागाव टीमचे कॅप्टन लवकरात लवकर टॉस साठी तुम्हाला मात्र रिपोर्टिंग करावी लागेल. इनिंग ब्रेक मध्ये आम्ही टॉस देखील करणार आहोत. डीन्स ब्रेक आहे, थोडासा आपल्याकडे नक्कीच वेळ देखील आहे. आपण जाऊया देशात नशिबाचा 4 धावा. एकूण 46 धावा स्कोर कार्ड वरती आपल्याला मात्र पाहायला भेटतायत. काही क्षणाने नक्कीच असं वाटलं की मात्र या दरम्यान एसटी उडवली गेली आहे का. मात्र नियम असा आहे का बेल्स ज्या आहेत त्या तोपर्यंत जमिनी लगत पडत नाहीयेत तोपर्यंत कोणताही खेळाडू बाद घोषित केलं जात नाहीये क्रिकेटमध्ये. एकदा मिळतीये पुन्हा एकदा मात्र देवाला. मेघनाथ बोल जातो नवीन खेळाडू मैदानाच्या आतमध्ये. एकूण संघाची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. दरम्यान 45-45 धावा स्कोर कार्ड वरती. आता परिस्थिती मी तर म्हणेल थोडीशी नक्कीच वेगळी आहे. आता मात्र इथनं रणनीती बनवण्याचा प्रयत्न असेल रामदास इलेव्हन उत्तर शूटिंगच्या माध्यमातून. दरम्यान यावेळेस ओव्हर पिच बॉल आहे, हरकत नाहीये. मात्र इथनं प्रेमनाथ सोसण्यामध्ये बाद झाला असेल. मात्र मेघनाथ मैदानाच्या आतमध्ये दम ठोकतोय. आल्या आक्रमण आर आर षटकार. Oh, look at me.
जास्त ग्रामीण चा क्रिकेट आहे, प्रत्येकी खेळाडू ताकत ठेवतो षटकार मारण्याची, चौकार मारण्याची। आणि नक्कीच प्रेमना शून्यावरती बाद झाला असेल, मात्र दाखवतोय मैदानाच्या आतमध्ये आपल्या मध्ये असलेला दमखम। मेघनाथ च्या बॅट मधून हा ब्लास्ट आपल्याला मात्र पाहायला भेटला। पहिल्याच बॉल वरती षटकार, षटकाराच्या मदतीने संघाची धावसंख्या वेगाने जाते पुढे। 51 धावा स्कोर कार्ड वरती, खूप चांगला क्रिकेट। पहिला ओव्हर मध्ये जर विचार जर केला तर फक्त आणि फक्त 4 धावा खर्च केला, याच देवेशने 3 देखील खेळाडूंना बाद केलं। मात्र त्याच्या नंतरचा सेकंड स्पेल सुरू झाला। आता मात्र मेघनाथ आहे मैदानाच्या मध्ये, मेघनाथ देखील चांगला प्रकारचा खेळ दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, कारण का पहिल्याच बॉलवरती षटकार देखील आलाय मेघनाथच्या बॅट मधून। आपण बघतो पहिला दिवस आहे, वर्ष चौथा आपल्याला मात्र पाहायला भेटतो। खूप चांगल्या प्रकारची संकल्पना देखील आपल्याला मात्र पाहायला भेटते, खूप चांगल्या प्रकारचं आयोजन, एक चांगली विकेट आपल्याला पाहायला भेटते। आणि या दरम्यान दोन स्क्रीन देखील आपल्याला पाहायला भेटतात, आणि आमचे जीटीसीचे दोन ऑफिशियल कॅमेरामॅन पूर्णपणे स्पर्धा कव्हर करतात। विकेट चेंज ऑफ पेस, गतीमध्ये मिश्रण, मात्र इथन यावेळेस उत्तर तेच आपल्याला पाहायला मिळेल। लागोपाठचा येणारा दुसरा ब्लास्ट, दुसरं आक्रमण, बिगिट सुरेख षटकार। चांगली बॅटिंग आपल्याला पाहायला भेटते, खूप चांगल्या प्रकारचा खेळ। दोन षटकार आणि दोन षटकारांच्या मदतीने लागोपाठच्या संघाची जी धावसंख्या आहे ती वेगाने पुढे जाते। 57 धावा स्कोर कार्ड वरती येत आहेत, खूप चांगली बॅटिंग येतना आपल्याला पाहायला भेटते। या दरम्यान मेघनाथच्या माध्यमातून त्याच क्षेत्रामध्ये ही बॅटिंग होत असताना वारा देखील आपण बघतोय ना की त्याच दिशेने असल्या कारणाने त्याचा देखील बेनिफिट, त्याचा देखील फायदा होतोय मेघनाथला। लागोपाठचे दोन षटकार, अजून एक षटकार जर आला तर नक्कीच पारितोषिक असणार आहे सन्माननीय आमचे योगेश शेठ सुरेश पाटील च्या माध्यमातून। हा तर त्याच्यामध्ये चांगला पाहायला भेटला, डायरेक्ट दरम्यान होणार नाहीये, मग दुसरा धावेचा देखील प्रयत्न केला जाईल। आणि बघता बघता दोन धावा कंप्लीट, देवा मात्र धावतायत, भाग मिलका भाग, मात्र इथन देवाला परतावा लागेल विकेटचं पतन खेळाडू बाद। सागाव संघ आपल्याला शेवटचा कॉल असेल, आणि दावडी संघाचे संघ नायक दोन्ही टीमला शेवटचा कॉल असेल, लक्षात घ्या, अन्यथा तुम्हाला लवकरात लवकर या। टॉससाठी यायचे आमचे सचिन मात्रे सागाव शेकुटे, तर लवकरात लवकर यायचं आहे सचिन मात्रे सागाव। सचिन मात्रे यांची उपस्थिती खूप महत्वाची होती, कारण का ते सकाळीच आले आहेत, तर या रोहित कदाचित देत आहेत सागाव टीमच्या माध्यमातून, आपला संघ घेऊन येतो उपस्थित आहेत। तर एकूण 4 ओव्हरचा मात्र खेळ संपलाय, 4 ओव्हरच्या अखेरी संघाची एकूण धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते 59, 59 धावा स्कोर करण्यावरती, एक चांगली धावसंख्या। मात्र कोणतीही धावसंख्या सोपी म्हटली की मी तर म्हणाल मानली जात नाही, आणि कोणतीही धावसंख्या मात्र या दरम्यान चेस होती, आणि मी तर म्हणाल 66 बनवल्या होत्या, 67 सहजरित्या बनवल्या गेल्या होत्या। पहिलाच बॉल दिशाहीन गोलंदाजी, व्हाईट बॉल, इतना अवंत धाव मिळतीय, आणि एका धावेच्या मदतीने संघाच्या धावसंख्या अजून एक ने जाते पुढे। 7 धावा स्कोर कार्ड वरती, शेवटचा अंतिम षटक आहे, गोलंदाज हर्षद ओव्हर द विकेट ने बॅकफुटला जाऊन कट करतात, फटका त्या चांगला आहे, जवळपास खेळाडू कोणास नाही, त्याचा मात्र पुरेपूर फायदा घेत असताना मेघनाथ, मेघनाथच्या माध्यमातून आक्रमणाला अजूनही सुरुवात आहे। जो आक्रमण केला होता चौथ्या ओव्हर मध्ये तसाच आक्रमण अंतिम देखील षटकामध्ये पाहायला मिळतोय, येणारा चौकार। Let's go, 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 let's go
संख्या वेगाने जाते पुढे 64 ओवर द विकेट पुढचा बॉल फुल टॉस समोर खेळतात बॅक टू द बॉलर खेळाडू आहेत प्रयत्न करते जीवन चौधरी मत जीवन चौधरीला बीट करून चेंडू जाणार आहे सरळ स्क्रीन समोर लागोपाठचा दुसरा चौकार चांगली बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते धाव संख्या वेगाने वेगाने पुढे जाते सर्वाधिक धाव संख्या 68 सर्वाधिक धाव संख्या आजच्या दिवसातील मी ते म्हणेल 61 पहिल्या मॅच मध्ये लेगबॅकची धाव आहे 66 सेकंड मॅच मध्ये धावा जास्त जास्त झाल्या आहेत 61 च्या नंतर 66 आणि आता मात्र एकूण धाव संख्या आपल्याला पाहायला मिळते 69 अजूनही काही चेंडू शिल्लक आहेत 70 पेक्षा जास्त धावा नक्कीच मात्र या मॅच मध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतील ओव्हर द विकेट ना बाकफुला जाऊन कट करतायत फटका ते चांगला आहे खेळाडू आहेत वेगाने जातील चेंडू उचलून फेक करतील दोन धावा त्या धावून झाल्या आहेत मात्र तिसरीचा प्रयत्न दरम्यान केला गेला आणि धावशोटच्या माध्यमातून खेळाडू बाद धावडी संघाचे संघनायक इथे आलेले आहेत सागाव संघाचे संघनायक आपण यायचे टॉस बॉक्स मध्ये या ओव्हर नंतर नक्कीच टॉस केलं जाईल दर्जेदाराचं संगीत राजू दादाचं गुणगान गात असताना आमचे योगेश दादा सुरेश पाटील यांनी मात्र पुरस्कृत केलेला हा संघ नक्कीच हा गाणा हा संगीत परमेश माई यांनी नक्कीच गायलं आणि महाराष्ट्रभर सर्वाधिक विवर्स देखील फटका तर चांगला आहे श्यामच्या माध्यमातून हा आक्रमण आपल्याला मात्र पाहायला भेटतोय बिग इट षटकार धावसंख्या 75 सर्वाधिक धावसंख्या आजच्या दिवसातील तरी धावडीचे शिवदास पाटील यांचं इथे आगमन झालंय त्यांना विनंती की आपण व्यासपीठावर स्थान बनवायचे या दरम्यान पुन्हा एकदा फटका तर चांगला आहे चेंडू डीप मध्ये खेळाडू चेंडू मध्ये नुसून फेक करतील तोपर्यंत या दोन धावा आणि अशा प्रकारे इनिंग मात्र या दरम्यान कंप्लीट झाली आहे आणि एकूण धावा झाल्या आहेत 79 झाल्या आहेत आणि 80 धावांचा रक्षाचा पाठलाग करायचा टॉस साठी आता माझा लगेचच जायचा आहे रितेश राम मात्र देखील यायचे लवकर इनिंग ब्रेक मध्ये आपण टॉस करणार आहोत तर या धावडी संघाचे संघनायक दुसऱ्या बाजूला असेल सागाव संघ पहिल्या फेरीतील हा पहिला सामना होता मग काही कारण शेवटचा सामना खेळतोय सामना 5 षटकांचा असेल थांबा बाबू भोईर यांच्या शेवटचा आपण टॉस करूया पहिल्या फेरीतील शेवट पहिली मॅच आहे मात्र आता आपण शेवटची खेळतोय मात्र यातून जो संघ जिंकेल तो संघ वाडेकर संघावर मॅच खेळेल लक्षात घ्या बाबू भोईर यांचा एक फोटो घेतला जातोय बिग सपोर्टर हुंबारली टीमचे तो टॉस जिंकला धावडी संघाने बाबू भोईर आपण व्यासपीठ म्हणजे काय निर्णय असेल क्षेत्ररक्षण घेऊ आम्ही नक्कीच संघाने आपण याच मैदानामध्ये सराव सुद्धा मला वाटतं करत असता काय सांगशील समोरचा संघ आपण पाहतो सागाव संघ किती धावांपर्यंत रोखण्याचा प्रयत्न असेल कमीत कमी 50-76 रोखण्याचा प्रयत्न करू आम्ही आणि आयोजनाबद्दल काय सांगशील राकेश मात्रेच्या नावाने स्पर्धा ऋषिकेनीच्या नावाने स्पर्धा आपण बघतो काय सांगशील आयोजनाबद्दल आयोजनाबद्दल बोलू तर एवढं कमीच आहे खूप सुंदर आयोजन आहे आणि आम्ही वाटच्या वेळी तर इथे खेळलो नव्हतो त्याच्या आधी खेळलेलो तेव्हा इथे आम्ही सेकंड नंबर मारले
शुभेच्छा असतील तुम्हालाही। राम मात्र आमच्या सोबत टॉस राम मात्र हरला तर सोबत फलंदाजी करायला गेला, किती धाव बनवण्याचा प्रयत्न असेल राम? जवळपास 70 ते 80 धावांचं लक्ष असेल आमचं। समोरचे कॅप्टनने सांगितले 30 ते 40 धावांपर्यंत रोखू, मात्र 80 धावा या मॅच मध्ये आपण पाहतोय। आयोजनाबद्दल काय सांगशील राकेशच्या नावाने स्पर्धा, मात्र या आयोजनामध्ये काही जो प्रॉफिट होईल तो नक्कीच आपण पाहिलं तर रक्तदान शिबिर असेल, मोफत वया वाटप असतील, असे अनेक कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून केले आहेत, काय सांगशील यांच्याबद्दल? नक्कीच राकेशच्या स्मरणार्थ ह्या टुर्नामेंट दरवर्षी खेळण्याचं आमचा आम्हाला भाग्य आहे। तर बालट्या झाला आणि विनोद यांच्या माध्यमातून ही जी स्पर्धा भरवली जाते ही खरंच खरोखर, आणि त्या स्पर्धेव्यतिरिक्त इतरही कार्यक्रम आयोजित केले जातात, त्यांच्या थ्रू पाण्याचं आयोजन केलं जातं प्रत्येक स्पर्धेमध्ये, खरंच हे वाखाणण्याजोगं हे त्यांचं कार्य आहे। तर नक्कीच राम शुभेच्छा असतील। टॉस इथे जिंकलाय तो दावडी संघाने प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय। मला आठवतंय स्वर्गीय लालबहादूर स्मृती चषक ज्यावेळी स्पर्धा झाली होती मांडीच्या मैदानात, कुक्षे संघाच्या संघाने सांगितलं होतं उंबारली संघाला आम्ही 30 धावांपर्यंत रोखू, मात्र एकट्या कुमार पाटीलने 30 धावा केल्या होत्या आणि टार्गेट 60 धावांचं होतं। म्हणजे क्रिकेटमध्ये या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात, त्यासाठी तुम्हाला चांगला खेळ करावा लागेल। तर मॅच आपण लगेच स्टार्ट देखील करतो, एकूण या मॅच मध्ये 80 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करायचा मॅच जसे सुरू होईल, पुन्हा एकदा आपण एक लोकप्रिय समालोचक ऐकूया नक्कीच, एक पहाडी आवाज नितीनजी काळांना यांचं नक्कीच आपण धावतो समालोचन ऐकूया पुढच्या इनिंगसाठी। थँक्यू सो मच। संतोष राजाराम केने यांना विनंती आपण व्यासपीठ यायचे, संतोष राजाराम केने यायचे व्यासपीठावरती। तर 79 धावा 7 गड्यांच्या मोबदल्यात केल्यात, 80 टार्गेट आहे ते म्हणजे रामदास सिलोन उत्तर शिव संघासमोर 16.00 जी आता सरासरी राखायची आहे। मयूर सलामीला येत आहेत आणि अजय ही जोडी आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतो, 80 धावांचं लक्ष आहे, या धावांचा पाठलाग करायचा आहे, यासाठी चांगला खेळ करावा लागेल रामदास सिलोन उत्तर शिव संघाला, ज्या खेळासाठी उत्तर शिव संघ जाणला जातो तो खेळ आता इथे करावा लागेल। मी मगाशी उल्लेख केला होता क्रिकेटमध्ये कोणत्याही धावा सेफ नाहीयेत, त्यांनी 67 धावा चेस केल्या टीम बीसीसीआय उसरगड संघाने आदर्श पडले संघाविरोधात। वाडेकर संघाने एक सामना जिंकला मैदानाच्या आतमध्ये, तिसरा सामना सुरू आहे, लॉर्ड्स प्रमाणे हा चौथा सामना आहे, यातून जो संघ जिंकेल तो संघ नक्की बीसीसीआय उसरगड या संघाला फाईट करेल। पहिल्या फेरीतील शेवटचा आणि पहिला सामना यानंतर असेल सागर वर्सेस दावडी। इथे मात्र हलकस अपील केलं होतं देवाने, इथे मात्र एक धावामध्ये नक्कीच बॅट कट आहे, एका धावेने खातं उघडलं तर मयुरा खूप चांगली भूमिका आजच्या दिवशी आपण पाहिलं, तर तिसरा सामना मात्र पंचांचं एक कौतुक करावं लागेल, जय पवार मॅन फ्रॉम कल्याण एक चांगला जय पवार यांचा पॅनल आपण सातत्याने पाहत असतो, स्कोरलेगचे पंच सुभाष पाडीला सातत्याने आम्ही उल्लेख करत असतो या पंचांबद्दल। स्वर्गीय शिवाजीचा शिला स्मृतीच्या शंभर सुद्धा तुम्ही पाहिला, स्टार ओवे येथे जी स्पर्धा सुरू आहे त्या स्पर्धेसाठी सुद्धा मागणी आली होती सुभाषला, मात्र आपल्या विभागात भरपूर स्पर्धा आहेत त्यामुळे त्यांनी नकार दिला। बघा 25 मिनिटाचा अवधी असेल सुभाष, थोडी सूचना करा कारण की सामने थोडेसे उशिरा झालेत, मात्र तो वेळ आपल्याला इथे कव्हर करायचा आहे कारण की यानंतर अजून एक 5 ओव्हरची मॅच आहे। सेकंडला अजय गोलंदाज सचिन भोईर, इथे मात्र फुल टॉस चेंडू होता मिड विकेट क्षेत्रामध्ये, मात्र क्षेत्ररक्षक तैनात आहेत, एक धावेला अजयला, अजय एका धावेने खातं उघडतोय, मयूरने एका धावेने खातं उघडलं, सर्वात मोठी जिम्मेदारी आयोजकांनंतर कोणावर असते तर ती म्हटलं पंचांवरती, खूप चांगली कामगिरी आजच्या दिवसात, सलग 3 सामने आपण पाहतोय जय पवार आणि
सुभाष पाटील यांनी खूप कोणत्याही प्रकारचा रॉंग डिसिजन आपल्याला पाहायला मिळाला, योग्य निर्णय, आणि हेच वैशिष्ट्य आहे या दोन पंचांचं. सचिन इथे मात्र ऑफस्टंपच्या बाहेर चेंडू होता, लो चेंडू, नक्कीच पंच सांगतायत पॉपिंग क्रीजचा नो चेंडू आपल्याला बघायला. प्रत्येक नो चेंडू हा फ्री हिट आहे, लक्षात घ्या. फ्री हिटवर फलंदाज फक्त धावचित होऊ शकतो, फलंदाज झेलबाद त्रिफळचित कधीही होऊ शकत नाही, हा इंटरनॅशनलचाही नियम आहे. आणि इथे मात्र पंच जय पवार यांचा इशारा देतो, येणारा चेंडू फ्री हिट असेल, 80 धावांचा पाठलाग करत असणार उत्तर संघ. मात्र आपण पाहतोय 3 धाबा धाबळ कधी लागत, मयूर सेकंडला आहे, मयूर चौधरी एक चांगला फलंदाज आहे. फ्री हिटचा चेंडू होता, मात्र त्यावर मोठा फटका येत नाहीये. डॉट चेंडू सचिन राईट नंबर द विकेट, वेग भरपूर आहे सचिन कडे. इथे मात्र चेंडू खेळून करतोय क्षेत्रक्षेत डीप मध्ये, चांगलं क्षेत्रक्षेत आपल्याला पाहायला मिळते, चांगली फेकी आपल्याला पाहायला मिळते. एकच जाव, एकेरी दुहेरी धावेने मॅच मध्ये कम बॅक करणं थोडस कठीण राहील. रामदास तिलन उत्तर शिवसंघ सरासरी तुमच्यासमोर 16.00 ची ज्या धावा तुमच्या गोलंदाने खर्च केल्यात. धर्मवीर चषकाच्या आयोजक संदीप मडवी भालगाव यांच्याकडे सुद्धा शुभेच्छा येतात या स्पर्धेसाठी. धर्मवीर चषक मध्ये राकेश माथुरी सोनापाडा संघ त्या स्पर्धेत खेळणार आहे, आणि त्या संघाचे पुरस्कर्ते सुद्धा आहेत संदीप मडवी. मागच्या वर्षीचा चॅम्पियन संघ होता राकेश माथुरी सोनापाडा, धर्मवीर चषक 2018 आता मात्र 19 ही स्पर्धा तुम्ही पाहू शकाल 15 ते 18 डिसेंबर. डॉट बॉल पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू फक्त 4 धावा सचिनने खर्च केल्यात, हेच वैशिष्ट्य. सचिन फलंदाजीत अपयशी ठरला, मात्र गोलंदाजी सुरेख करतोय. आता मात्र हातावरती नियंत्रण नाहीये, कौतुक करावं लागेल. एस्ट्रिक्शन नो बॉल, येणारा चेंडू फ्री हिट असेल. पंचांनी चेंडू नो घोषित केलं, बघा कारण पॉपिंग क्रीज मध्ये तुमचा पाय कुठे पडतं हे अचूक लक्ष असतं पंचांचं. खेळपट्टीच्या बाहेर, धन्यवाद, खेळपट्टीच्या बाहेर चेंडू होतो, त्यामुळे नऊ चेंडू इथे घोषित केलं. येणारा चेंडू फ्री हिट असेल, धावसंख्या दापोलकर 5. इथे मात्र वेगवान चेंडू होता, मात्र फ्री हिट चेंडू देवा. क्षेत्रक्षण लावून घ्या लगेच, कारण की अजूनही 5 षटकात एक सामना, त्यानंतर 3 सामने आपल्याला कव्हर करायचे आहेत, म्हणजे एकूण अजून यानंतर 4 सामने, दुसऱ्यातील सामने 4 षटकांचे असतील. 24 संघ या स्पर्धेत खेळत आहेत. पहिल्या क्रमांकासाठी 1 लाख रुपयाचं कॅश प्राईज व आर आर चषक, दुसऱ्या क्रमांकासाठी 50,000 रुपये व आर आर चषक, आणि तिसऱ्या क्रमांकासाठी 25,000 रुपये व आर आर चषक. तब्बल 1,75,000 रुपये कॅश प्राईज आणि मॅन ऑफ द सिरीज साठी आपण टीव्ही पाहतोय. उंबरली संघ जर आर आर चषकच्या अंतिम फेरीमध्ये पोहोचतोय तर पारितोषिक त्यांच्याकडे आपण पाहिलं तर पिंटू पाटील जे एक चांगले पुरस्कर्ते सुद्धा आहेत, आणि मयूर भात होईल ते पिंटू पाटील यांच्याकडनं पारितोषिक आले ते म्हणजे उंबरली संघाकडे. जर उंबरली संघ अंतिम फेरीमध्ये पोहोचतोय सापाट्याचे पिंटू पाटील यांच्याकडनं एक मेंढा दिला जाईल. आणि हे चित्र आम्ही 7 ते 8 वर्षापूर्वी पाहायचो राहुल, आपण ज्यावेळी स्पर्धा व्हायचे 3 कोंबडे बकरा घड्याल असे पारितोषिक असायचे बालडे आम्ही पाहिलेत. मग आता भरपूर क्रिकेट बदललाय, कॅश प्राईज आपण पाहतो, बाईक पाहतो, फोर व्हीलर सुद्धा पाहतो, सोन्याची अंगठी पाहतो आपण, पल्सर बाईक जी महागडी बाईक आहे ती बाईक आपण पाहणार आहोत आता राहुलभाई पाटील चषक आडोळीच्या मैदानामध्ये.
या स्पर्धेत आपण टीव्ही पाहतो इथे मयूरने सॅक्रिफाईस केलंय स्वतःची विकेट इथे बाल केले कारण जीवनला मैदान द्यायचं होतं. पहिला धक्का लागलाय शिवदास पाटील आणि नमित पाटील दावडी गावचे यांना विनंती की व्यास पडलो सानपणाचे शिवदास पाटील आणि नमित पाटील आणि पिंटू पाटील सापाडे यांचंही आगमन झालं त्यांनाही विनंती आपण व्यास पडायचे. योगेश भोईर सुद्धा आलेत एक प्रसिद्ध गायक उंबारलीचे त्यांना विनंती आहे आपण आमच्या व्यासपीठावर स्थानबद्ध. फलंदाज बाद पुन्हा एकदा स्वतःची विकेट इथे बहाल केली सॅक्रिफाईस केली ती म्हणजे अजयने आणि दोन धक्के लागलेत उत्तर शिवसंघाला. प्रेमचं दुसरं षटक मार्गस्थ धापलकर धावत त्या फटक्याने फक्त सात मात्र दोन्ही नवीन फलंदाज अरुण मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. पुढची मॅच दावडी वर्सेस सागाव तुम्ही पाहू शकाल पहिल्या फेरीतीला शेवटची मॅच मध्ये ती लॉट्स प्रमाणे पहिली मॅच आहे लक्षात घ्या त्यातून जिंकेल तो वाडेकर संघावर फाईट करेल. इथे मात्र वेगवान चेंडू होता काय गोलंदाजी केली होती चांगल्या कामगिरी राहिली होती मला आठवत आहे स्वर्गीय लालशेठ बोरी स्मृती चषक जी स्पर्धा आताच पार पडली मानेच्या मैदानामध्ये अप्रतिम कामगिरी प्रेमने खास करून गेली होती आणि कुमारने आणि सचिनने वेळानंतर सचिन या संघाठी धावून नेहमीच येत असतो. संघ नाही काय इथे चेंडू हवे ते क्षेत्ररक्षक तिथे तैनात आहेत स्वतः संघ नाईक सचिन मोहीर चूक होणार नाही आणि आता मात्र अरुण सुद्धा बाद होते. तिसरा धक्का रामदास इलेव्हन उत्तर शिवसंघाला. प्रशांत येत आहेत सेकंडला जीवन सुर आहे गोलंदाजी थोडेसे उशीर आले तुम्ही आणि सकाळच्या सत्रात ज्यावेळी उद्घाटन सोहळा पार पडला त्यावेळी पेढे नारळ सर्व काही गोष्टी उपलब्ध केल्या होत्या सोनारपाडा ग्रामस्थांनी थोडे तुम्ही उशीर आलेत हरकत नाहीये काय नाही फुल ना फुलाची पाकळी सचिनला मिळाली प्रेम गोलंदाजी मार्कवर ज्याप्रकारे आम्ही उल्लेख करतो खूप एक धाव 80 धावांचा पाठलाग करत असताना 8 धावा फक्त 72 धावांची अजूनही गरज आहे 18 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. दोन षटकाचा खेळ संपलाय फक्त 8 धावा धापड आता मात्र 18 चेंडू आणि 72 धावांची गरज आहे. सोमनाथ भोईर येत आहेत 18 चेंडू 72 धावांची गरज आहे 80 चं टार्गेट आहे. ज्या प्रकारे आपण पाहिलं तर खूप चांगली फलंदाजी केली फलंदाजी करत असताना कुमारने खास करून पहिल्या षटकात फक्त 4 धावा देवेशने दिल्या होत्या त्यानंतर प्रशांतवरती हल्ला चढला तब्बल 22 धावा प्रशांतने खर्च केल्या आणि त्यानंतर धावांची गती वाढतच राहिली मैदानामध्ये. सोमनाथ तिसरा षटक घेऊन इथे मात्र लॉंगॉनच्या डोक्यावर अफलातून फटका षटकार.
तरी तर 80 धावांचा टार्गेट आहे. मात्र थोडेसे तिसऱ्या क्रमांकावरती आले फलंदाज आहे. 66 धावा अजूनही करायचे आहेत. 16 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. सोमनाथ राईट मोर द विकेट. इथे माझा चेंडू खेळून काढतोय. चेंडू हवेत आहे. प्रेम खूप वेगाने आलेत आणि जीवन चौधरीची खेळ इथे समाप्त होते. हा लागणारा अजून एक धक्का रामदास 11 उत्तर शिवसंघाला. संघ 16 इथे मात्र अपील केलं होतं. एकदा पूर्ण केलं होतं. दुसऱ्या धावेचा प्रयत्न. रवी भोर थोडासा वेग येत आहेत. तिसरी धाव पण घ्यायचा प्रयत्न आहे आणि फलंदाज मला वाटतं इथे बाद होईल. लेग बाईज थोडीशी घाई करतायत उत्तर शिवसंघ. तरी टार्गेट सोमनाथ इथे मात्र ब्लॉकॉलचा वापर केला होता. लॉंग ऑन रिजन मध्ये क्षेत्रक्षक खूप वेगाने येत आहेत. दोन धावा वेगाने पूर्ण केल्या आहेत. एक शॉर्ट रन आहे. आधीच धावांची इन्व्हेस्टमेंट कमी आहे. लक्ष मोठे आणि त्यात एक शॉर्ट धाव येते. 20 धावा दाबल करती लागल्यात. रामदास इलेवन उत्तर शिवसंघाच्या 60 धावांची अजूनही गरज आहे. तिसरं षडक मार्गस्थ आहे. गोलंदाज सोमनाथ भोईर गोलंदाजी मार्ग पर. ते मात्र स्वीप करण्याचा प्रयत्न होता. एक धाव इथे मिळेल. पाण्याची मागणी केली होती. 3 षटकांचा खेळ संपलाय. धापलकर धावा लागल्या त्या 21. तर सागावचे आमच्या व्यासपीठावरती दिनेश म्हात्रे साहेब उपस्थित आहेत. त्यांचा आपण सन्मान करूया. मी उमाकांत अखेरे यांना विनंती होतो की आपल्या शुभाश्रीचा सत्कार करायचा आहे. दिनेश म्हात्रे साहेब बिग सपोर्टर सागव टीमचे, त्यांचा आपण इथे सन्मान करूया. 9-10 तारखेला सागव चषक सुद्धा स्पर्धा पाहू शकाल. सचिन म्हात्रे सागव क्रिकेट संघ यांच्या माध्यमातून आणि प्रमुख आयोजक सचिन म्हात्रे. मात्र या मॅच मध्ये आपण ज्यावेळी सागव संघ आपण पाहिलं तर टॉस दावडी संघाने जिंकले. क्षेत्ररक्षण दोन्ही टीम मैदानात जातील या मॅच नंतर. आणि आपण काल पाहिलं तर आमचे ज्येष्ठ समालोचक भाऊ पाटील यांचे बंधू यशवंत पाटील यांचं निधन झालं. आणि आज आपण पाहिलं तर दावडी गावमध्ये रमेश बाबू पाटील यांचं निधन झालं. अशा दोन व्यक्तींना आपण या मॅच नंतर दोन्ही टीम मैदानाच्या आतमध्ये जातील आणि आपण 2 मिनिटं त्यांना श्रद्धांजली वाहणार आहोत. बारा षटक 59 धावांची गरज आहे. सामना लगेच सुरू करा. श्याम येत आहेत चौथं षटक घेऊन. गेले कित्येक वर्ष सातत्याने चांगली कामगिरी राहिली श्याम भोईरची या टीमसाठी.
सचिन बोईल, श्याम बोईल, दोन भावांचं योगदान खूप राहिलंय उंबारली टीम साठी. कुमार पाटीला, देवा पाटील असतील दोन बंधूंची जोडी. मेघनाथ भोईरा, प्रेमनाथ भोईर असतील ही दोन भावांची जोडी. आपण पाहतोय राजकुमारला पाहतोय, रुपेश माझा थोडेसे क्रिकेट पासून लांब आहेत. या खूप मोठं योगदान, कारण सर्व खेळाडूंचं योगदान असणं खूप गरजेचं असतं टीमसाठी. श्याम इथे मात्र फटका तर चांगला आहे, बॅकवर्ड स्कोर लेगला सचिन आले, प्रयत्न खूप चांगले गेले संघ नायक. बघा पंच सुभाष पाडे यांचा निर्णय काय येतो आमच्याकडे. आता व्हॉलेंटियर्स प्रेम बघा निर्णय कळवायचा प्रेम. षटकार आहे बघा, गया सुभाष सूचना केली प्रेमनाथ भोईने की षटकार आहे. धन्यवाद प्रेम, हे वैशिष्ट्य असतं चांगल्या खेळाडूचं, कारण की 11 चेंडू आणि अजूनही 53 धावांची गरज आहे. कारण डिसिजन खूप महत्वाचा असतो, पंचांनाही सहकार्य असं खूप गरजेचं असतं खेळाडूंचं. ते सहकार्य आपण प्रेमच्या माध्यमातून पाहतोय. इथे मधला चेंडू खेळून काढतोय, क्षेत्ररक्षक वेगाने येत आहेत. एकच जाव आणि आता मात्र 10 चेंडू आणि 52 धावांची गरज आहे. 80 धावांचं टार्गेट होतं, जीवन चौधरीला सलामीला येणं खूप गरजेचं होतं. पॉवर प्लेचे षटक खूप मध्ये मॅच, किती धावा तुम्ही चेस करू शकता मैदानामध्ये. 10 चेंडू, 52 धावांची अजूनही गरज. ज्या खेळासाठी जीवन चौधरी जाणले जाते थोडेसे उशीर आले. तिसऱ्या क्रमांकावरती क्षेत्ररक्षक रवी थोडस वेट करतायत, थांबतायत, हरकत नाहीये, धावा जास्त आहेत. मिस फील्ड थोडीशी चालून जाऊ शकते, मात्र याच चुका रवी भोईरला सुधाराव्या लागतील, जे पुढच्या मॅच मध्ये तुम्हाला नक्कीच फाईट करावा लागेल. स्ट्रॉंग संघ ज्यावेळी तुमच्या समोर असतो त्यावेळी तुम्हाला नक्कीच या चुका टाळाव्या लागतात. मॅच रफ अँड टफ असते त्यावेळी या चुका तुम्हाला सुधाराव्या लागतात. इथे मात्र लॉंग आणि लॉंग ऑफ मधनं खेळून काढतोय, आउटफील्ड फास्ट आहे, चेंडू सीमा पार 4 धावांसाठी. ऐंशीचा टार्गेट आहे, 8 चेंडू आणि 47 धावांची गरज. चेंडू द्यायचे, जुना चेंडू लगेच द्या. आलेला आहे 8 चेंडू आणि 47 धावांची गरज आहे मैदानाच्या आतमध्ये. चला लगे सुरू करा मैच, 8 चेंडू आणि 47 धावा. गोलंदाजी मार्को सज्ज होते, गोलंदाज श्याम भोईर सोनार पडा एंड कडनं राईट अँड राउंड द विकेट. इथे मात्र चेंडू खेळून करतोय, लॉंग ऑफचं क्षेत्ररक्षक खूप वेगाने येतोय. चेंडू डीप एक्स्ट्रा कव्हर रिझर्व मध्ये ट्रॅव्हल, एकच धाव मात्र इथे घेतली जाते. 7 चेंडू आणि आता मात्र 46 धावा बनणं थोडस कठीण आहे, कारण ज्या प्रकारे देवेशने पहिलं षटक 4 धावांचं फेकलं होतं असं वाटलं होतं की उत्तरशिव संघ 50 धावांच्या आत रोकेल. क्रिकेटमध्ये कधी काय होईल याचं नियम नसतं, एखादं षटक या मॅचचं चित्र बदलू शकतो. लॉंगॉनला एक धाव इथे मिळेल, आता समीकरण आहे 7 चेंडू आणि 45 धावांची गरज आहे. बघायचे दोन्ही संघाने तयारीत राहायचे, रेडी राहायचे सागावा आणि दावडी बरोबर. आमच्या कॉमेंट्री बॉक्सच्या बाजूला येऊन थांबायचे डाव्या आणि उजव्या दोन्ही टीमने, जेणेकरून आपला वेळ वाया जाणार नाहीये. राहुल आपल्या खेळाडूंना सूचना करा, कारण की आपल्याला श्रद्धांजली सुद्धा द्यायची आहे. दावडी गावचे समाजसेवक संदीप पाटील आपण आला असाल तर यायचे व्यासपीठावर. आपलं आम्ही सहर्ष स्वागत करतोय, आर आर चषक 2019 चौथं वर्ष. 7 चेंडू आणि 45 धावांची गरज आहे, कारण की पुढची मॅच दावडी बसेस सागाव. दावडी संघाच्या संघटनेने सांगितले नाणेफेकी जिंकून आम्ही 30 ते 35 धावांबद्दल रोखू. आता राम म्हात्रेशी आम्ही जेव्हा संपर्क घातला त्याला विचारलं किती धावा बनवण्याचा प्रयत्न असेल, त्यांनी सांगितलं 70 ते 80. म्हणजे बघायचं मैदानाच्या आतमध्ये कशा प्रकारे खेळ होईल.
राजकुमार येत आहेत शेवटचे षटक घेऊन. मॅच सुरू करा. राजकुमार गोलंदाजी मार्गवर. सुरेख चेंडू यष्टक्षक आपण बघतोय. रवी भोईरला यष्टक्षक भूमिकेत. आज मात्र डीप स्क्वेअर लेगला देवाला पाहतो आम्ही पहिल्यांदाच. लक्ष थोडस मोठं आहे त्यामुळे रवी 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 रेग्युलर यष्टक्षक होते या संघाचे. मध्ये मधल्या जर विचार केला आपण तर मधल्या काही वेळात ते संघामध्ये नव्हते त्यामुळे त्यांना सराव देण्याचं काम मला वाटतं सचिन भोईर करतायत या मॅचच्या माध्यमातून. सचिनला आता माहिती आहे चार चेंडू आणि 45 धावांची गरज आहे. धावा बनणं थोडंसं कठीण आहे त्यामुळे तुम्हाला सरावी करून घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे रवी भोईरला पण यशस्वी भूमी पाहतोय. चांगला खेळ आजच्या ज्या खेळासाठी उत्तर शिव संघ जाणला होता. क्रिकेट असा खेळ आहे एकच संघ जिंकणार एक संघाला नक्कीच पराभूत व्हावं लागतं. मात्र खेळ तुम्ही कशा प्रकारे करता हे खूप महत्वाचं असतं. ज्या प्रकारे खराब खेळ आपल्याला पाहायला मिळाला आजच्या दिवसामध्ये उत्तर शिव संघाचा. तीन चेंडू बाकी आहेत आणि 46 धावांची गरज आहे. फक्त औपचारिकता उरली आता या मॅचची आणि इथे फलंदाज बाद. अजून एक धक्का आता मात्र दोन चेंडू 44 क्रिकेट मधला सर्वात मोठा फटका हा षटकार आहे. धन्यवाद डीजे. दोन चेंडू बाकी आहेत. इथे मधला चेंडू घेऊन करतोय. डीप एस्टाकावर रिझन मधले क्षेत्रक्षक खूप वेगाने येत आहेत. विजयाचं खातं मात्र इथे जवळजवळ उघडलं. ते म्हणजे गावदुबीचा आशीर्वाद घेऊन गावदुबी उमारली संघ.